आज आपण रोस्टेड घी पनीर मसाला करणार आहोत। त्यासाठी आपण एका फ्रायमध्ये रोस्टेड पनीर करणार आहोत विथ मसाला। तर त्यासाठी आपण एका पॅनमध्ये पनीरचे थोडे मोठे पीसेस करून देशी घी टाकून ते थोडेसे फ्राय केलेले आहेत। तर चारी बाजूने आपण एक पनीरचे पीसेस थोडे थोडे फ्राय करून घेणार आहोत खरपूस रंग येईपर्यंत। हे साधारण 7 ते 8 मिनिट आपल्याला हे पनीरचे पीसेस खरपूस तळून घ्यायचे। त्यानंतर आपण ते फ्राईड पनीरचे पीसेस बाजूला काढून घेऊन आहोत। रोस्टेड पनीरचे पीसेस एका भांड्यात काढून घेतले आणि ते सेम घी जे आपण तळले ते आपण तसंच घेऊन आपला पुढचा मसाला आणि भाजी करण्यासाठी यूज करणार आहोत। आपण आता कांदा फ्राय करून घेतलाय आणि कांदा फ्राय झाल्यानंतर आपण थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकली। आता थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे 2 ते 3 मिनिटं आणखी परतून घेणार आहोत आणि त्यानंतर मी त्याच्यात 2 ते 3 चमचे काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे रंग येण्यासाठी आणि थोडीशी चव येण्यासाठी मदत करेल। आलं लसणाची पेस्ट करून आपण 2 मिनिटं कांदा आणखी परतून घेतलेला आहे। याच्यात मी आता थोडंसं काश्मीरी लाल तिखट मिक्स करणार आहे साधारण 2 ते 3 चमचे अंदाजाने। आपण या मसाल्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे 3 ते 4 तुकडे करून आणि आपण चवीसाठी थोडंसं मीठ टाकणार आहोत। आता आपण जो मसाला करून घेतला होता तो आपण फ्राय करतो होता पॅनमध्ये टाकून। जो आपण आता मसाला करून घेतला होता मिक्सरमध्ये तो मसाला आपण या पॅनमध्ये ॲड केला आहे आणि आपण आता तो थोडासा 3 ते 4 मिनिटासाठी फ्राय करून घेणार आहोत आणि त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहोत। आपले आता रोस्टेड पनीर विथ घी आपलं तयार झालेलं आहे। तर आपण एका बाउलमध्ये काढून ते सर्व करूयात। मस्त कलर आलेला आहे आणि याच्यावरून आपण कोथिंबीर किंवा कढीपत्ता टाकून ते सर्व करू शकतो।